नरंदे ते सिद्धोबा फाटा या मार्गावर सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाची पाहणी करण्यात आली। यावेळी सदर काम वर्क ऑर्डरमध्ये नमूद केलेल्या अटी व निकषानुसार होत नसल्यानं अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आलं। वर्क ऑर्डरप्रमाणे कामाचा दर्जा व पद्धत आवश्यक बाबींची पूर्तता होत नसल्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना माहिती देण्यात आली। यावेळी वर्क ऑर्डरप्रमाणेच काम करण्यात यावं अशी स्पष्ट मागणी करण्यात आली। जोपर्यंत वर्क ऑर्डरमध्ये नमूद केल्याप्रमाणे काम सुरू होत नाही तोपर्यंत सदर रस्त्याचं काम बंद ठेवण्याची मागणी अभिजित भंडारे, माजी सरपंच रवींद्र अनुसे यांनी केली। रस्त्याचं काम दर्जेदार आणि मंजूर आराखडा व वर्क ऑर्डरनुसारच झालं पाहिजे अशी भूमिका यावेळी त्यांनी स्पष्ट केली। अधिकाऱ्यांनीही याबाबत आवश्यक ती कारवाई करून वर्क ऑर्डरप्रमाणे काम करून घेण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या। मराठी यस न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे।